वट सावित्री इली आणि फणस नाही होत तर असं होत काय? ह्यो आणलो बाजारातून, आता बघूया बरको निघता की कापू. तसं काय काय टिप्स असतात ना हो, बरको की कापू. हो, पण ते टिप्स फॉलो करून सुद्धा त्या आम्ही मागच्या वेळेस पण सांगितलं आमका बाई ते टिप्स हा. माहिती नाही, कारण हयच्या फणसामध्ये काही सांगता येत नाही. आपटलं धोपटलेलं तसं हो. ह्यो किती रुपये असतो खाली कमेंट करून सांगा. तुमका किती वाटता? मोठो हा बघा. आता भुतूर काय तर अजूनपर्यंत माहिती नाही, सस्पेन्स. आता बघूया बाबा, कापूस निघाने अशी आशा आहे. नाही गे बाय. थांबा थांबा, पेचा. हा, मारताय तर दुसरीकडेच बसता. भात सांभाळून. कच्चो आ की काय? काय सांगताय? होय तर अरे बापरे, हा ते पण एक मोठा लफडा. कच्चो आ. अरे रे, म्हणजे ह्या वर्षी सुद्धा फसाकच. गेल्या वर्षी पिको होतो पण बारके होते. ह्यो कच्चो आ, कच्चो. बघू दे. दिसताच ना, पिको असतो तेव्हा उघडलो असतो. चला कापलं तर मिळालो कच्चो, म्हणजे खोबऱ्यासारखं आहे एकदम, पण कच्चो नाही हा. हे बघा, अजून एक गर एक कुठे किंवा आहे? 1.5 दिवस जाऊ गयो होतो. हे बघा. हे असं गरवा मोठो आपण गेल्या वर्षी सारखे बारके नाही ती टुकले पिटुकले. चला जाऊ दे. तुमच्या काय नाही. फणसात कसा वाटला असत आणला असाल तर हम्म. तसे तर तुम्ही कमेंट मध्ये खाली सांगा.